पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याला आज 1 वर्ष पूर्ण होते। पीडित कुटुंबियांसह देशवासियांच्या जखमा अजूनही ताज्या आहेत। पर्यटकांसह स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरणही कायम दिसतंय। भ्याड हल्ल्यात 25 पर्यटकांनी आपला जीव गमावलेला होता। 22 एप्रिल 2025 पहलगाममधील भ्याड दहशतवादी हल्ल्याचा काळा दिवस, जो देश कधीही विसरू शकणार नाहीये। पहलगामच्या बैसरन खोऱ्यामध्ये फिरायला आलेल्या 25 निष्पाप पर्यटकांवर आणि एका स्थानिक नागरिकावर दहशतवाद्यांनी गोळ्या झाडल्या। या भ्याड हल्ल्यानं केवळ काश्मीरच नव्हे तर अवघा देश हादरला। या भ्याड दहशतवादी हल्ल्याला 1 वर्ष पूर्ण झालं असलं तरी त्याच्या जखमा अजूनही ताज्या आहेत। पहलगाम हल्ल्यानंतर आता तेथील पर्यटन पुन्हा पूर्वपदावर आलं असलं तरी पर्यटक आणि स्थानिकांमध्ये अजूनही भीतीचं वातावरण कायम आहे।